नमस्कार. कसे बरे ना? बरेच असतील आणि बरेच राहा. आज आपण करून दाखवणार आहे तुम्हाला हे शेवया. हे शेवया एकदम मॅगी सारख्या शेवया बनवून दाखवणार आहे मी. तर याच्यासाठी लागणारं साहित्य या पातेल्यात पाणी ठेवलंय उकळायला आणि त्याच्यात थोडं तेल टाकायचं आहे आपल्याला. हे बघा, याच्यात तेल टाकलं थोडंसं आणि हा चाट मसाला आहे, हे धना पावडर आहे आणि हे कांदा कापून घेतला आहे, हे थोडं मीठ आहे, हे मिरची कापून घेतली आहे आणि हा लसूण, हे हळद, हे टमाटा आणि हा कोथिंबीर. एवढ्या साहित्यामध्ये हे छान मॅगीसारखी या शेवया मी तुम्हाला करून दाखवणार आहे. तर याच्यासाठी आता या पाण्याला उकळी आली, आपण या शेवया याच्यात टाकून घेऊ. हे बघा, या शेवया टाकल्या याच्यात. हे शेवया याच्यात टाकून घेतल्या आणि आता हा गॅस पेटवू, याच्यावर घेऊ एक कढई आणि हा गॅस करू बारीक आणि उलटणीनं असं दाबून घेऊ खाली. छान या कढईत टाकू आपण तेल. 2 पड्या तेल टाकल्या. तेल गरम झालंय, त्याच्यात टाकू कांदा, लसूण टाकू पहिले. हे शेवया उकळले आहे बघा. आपण हा गॅस बंद करू, याच्यावर ठेवू झाकण. आता आपण लसूण होत आलाय, याच्यात टाकू कांदा. याच्यातलं पाणी निथळून घेऊ. याच्यातलं पाणी निथळून घेतलं. बघा कशा मोकळ्या झाल्या या. मोकळ्या झाल्या. तर हा कांदा थोडासा होताला, याच्यात टाकून मिरची, याच्यात थोडं मीठ पण टाकू आपण. शेवयांमध्ये मीठ असते म्हणून कमीच टाकायचं. हे मी लाल मिरची बारीक करून घेतली आहे, अशी हाताने तुकडे तुकडे. हे पण टाकू याच्यात. छान असं शेवया मुलांना आवडतील, अशा गोड केलं तर खाता नाही मुलं. आता आपण असं करू छान मस्त.
आता इथे टाकू टमाटा, बारीक कापलेला टमाटा टाकला. आता टाकू हळद, हळद पण टाकली. हे बघा, हा चाट मसाला आहे. हा थोडासा चाट मसाला टाकला आणि थोडं धन्यांचं कूट टाकलं. सगळं टाकून घेतलं. आता आपण गॅस बारीक करू. गॅस कमी केला आहे. याच्यामध्ये ह्या शेवाया टाकून देऊ. तेव्हा याच्यात चाट मसाला टाकला आहे आणि धन्याचं कूट पण टाकलं आहे. कांदा, लसूण, खोबरं सगळं टाकलं आहे. आता आपण याच्यात टाकू कोथिंबीर वरून. हे बघा, हे टाकली कोथिंबीर आणि अशा छान सुपर शेवाया तयार झाल्या आपल्या. एकच नंबर. आता गॅस आपण बघा, किती छान आणि सुपर शेवाया करून दाखवल्या मी तुम्हाला, मॅगी सारख्या. हे मुलांना पण आवडेल, मुलं पण खातील. आणि ह्या जर माझ्या शेवाया तुम्हाला आवडल्या असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. घंटीचं बटन दाबायला विसरू नका.